नमस्कार मित्रांनो, मी अक्षर खोपाले स्वागत करतो तुमचं ग्लोबल गुरु ई लर्निंग सोल्युशन्समध्ये. तर मित्रांनो, आज शिकूया आपण MetaTrader5 ॲप्लिकेशन कसे ऑपरेट करावे. तर दिलेल्या ॲप्लिकेशन MetaTrader5वर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला कोड्स दिसतील. आता कोड्स म्हणजे काय? तर एक असते बेस करन्सी आणि एक असते कोड करन्सी. जसे की XAU ही आहे बेस करन्सी आणि USD ही आहे कोड करन्सी. तर बघा मित्रांनो, इथे आपल्याला दिसत आहे XAU USD म्हणजेच गोल्ड. ठीक आहे, हे आहेत कोड्स. आपल्याला जर या ॲप्लिकेशनमध्ये आणखी कोड्स ॲड करायचे असेल तर ॲड साईनवर क्लिक करा. त्यानंतर फॉरेक्सवर क्लिक करा आणि USD सिम्बॉलवर क्लिक करा. त्यानंतर ऑटोमॅटिकली इथे USD येऊन जाईल. त्यानंतर मी माझं इंटरनेट सुरू करतो. तर बघूया मित्रांनो, इथे 2 ॲरो दिसत आहेत तुम्हाला डाव्या साईडला. हे आहे कोड करन्सी म्हणजे एक्सचेंज फॉरेक्स. त्यानंतर इथे डाव्या साईडला आपल्याला 3 रेषा दिसतात, त्या रेषेवर क्लिक करा. त्यानंतर हे डेमो अकाउंट आहे, MetaTrader5 डेमो अकाउंट, याचा नंबर वगैरे बघा. त्यानंतर कोड्सवर क्लिक करा. कोड्सवर आल्यानंतर इथे कोड्स दिसतील तुम्हाला. आणखी कोड्स ॲड करायचे असेल तर प्लसच्या साईनवर म्हणजे अधिकच्या चिन्हावर क्लिक करून तुम्ही ॲड करू शकता. मी त्यानंतर मेटल्समध्ये घेतो गोल्ड वर्सेस युरो. त्यानंतर इंडेक्सेसमधून घेतो मी UK 100. बघा मित्रांनो, हे इन्स्ट्रुमेंट्स आहेत. त्यानंतर आपण बघूया यामध्ये चार्ट्स. आता तो चार्ट ओपन झालेला आहे आपल्यासमोर. हा कशाचा चार्ट आहे? हा आहे XAU USD म्हणजेच गोल्ड. तर यामध्ये तुम्हाला 2 ग्राफ दिसत आहेत. ठीक आहे, तर मी सगळ्यात आधी RSIचा ग्राफ पण करतो आहे, इंडिकेटर. बघा मित्रांनो, इथं प्लसचं साईन दिसते तुम्हाला. हे आपलं डिटेक्टर आहे, यावर आपण सर्च करू शकतो पिप्स वगैरे आणि किंमत. बघा, त्यानंतर इथे डॉलरचं साईन आहे, त्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला XAU USD जे आपले कोड्स आहेत ते दिसतील. त्यानंतर तुम्ही USDचा ग्राफ लोड करू शकता यामध्ये. त्यानंतर XAU EURचा ग्राफ लोड करू शकता इथं. हे पण एक गोल्डच आहे युरोमध्ये. इंटरनेट स्लो असल्यामुळे ते लोड नाही होत आहे. त्यानंतर बघूया आपण UK 100चा ग्राफ. ठीक आहे, तर त्यावर आपण XAU USD म्हणजे आपण गोल्डवर येऊन जाऊया. गोल्डचा ग्राफ बघा. आता मित्रांनो, सध्या मार्केट प्राईस किती सुरू आहे? सध्या 1771 आणि 1771.60 सुरू आहे. ठीक आहे, त्यानंतर हे कमी जास्त होतच राहत असते. त्यानंतर बघूया आपण प्लसचं साईन कशासाठी आहे. प्लसचं साईन आपल्याला समजा गोल्ड सेल करायचं आहे किंवा बाय करायचं, तर हे साईन यूज करू शकतो आपण. यानंतर आपण नंतर बघूया. त्यानंतर इथं तिसरं साईन आहे ट्रेंडचं. ट्रेंडवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसते बॅलन्स 99291. इक्विटी दिसत आहे, फ्री मार्जिन दिसत आहे. सध्या मी ट्रेड लावलेला नाही आहे. त्यानंतर आजचा ट्रेड केलेला, आजचं प्रॉफिट. त्यानंतर
इथे नो न्यूज येत असते जेव्हा आपण ट्रेड करतो, रिअल ट्रेड करतो. हे सध्या डेमो अकाउंट आहे. त्यानंतर इथं साइन इन MQLचे साइन इन करू शकतो आपण यामध्ये. त्यानंतर आपण बघूया इथं कॅलेंडर आहे. कॅलेंडर साईनवर पूर्ण हिस्ट्री, लास्ट वीकमध्ये किती ट्रेड केला, त्यानंतर लास्ट मंथमध्ये किती ट्रेड केले, याबद्दल पूर्ण हिस्ट्री दाखवते. ठीक आहे. याच्यानंतर आपण ओपन टाईम, क्लोज टाईम, प्रॉफिट वाईज आपण त्याला सॉर्टिंग करू शकतो. आपण तिकीट वाईज सॉर्टिंग करू. त्यानंतर आपण ऑल सिम्बॉल्स पण दाखवू शकतो याच्यामध्ये, की कोणते ट्रेड किती लावले एका दिवसाचे. ही आहे हिस्ट्री. त्यानंतर इथं ऑर्डर्समध्ये ऑर्डर्स दाखवतात. फील्ड किती आहे, कॅन्सल्ड किती आहेत, टोटल किती आहेत. त्यानंतर आजचे जे मी ट्रेड केलेले आहेत ते पूर्ण दाखवलेले आहेत यामध्ये. तर त्यानंतर डील्स पण आहेत. तर किती डील केल्या आजच्या, त्या पूर्ण टोटल या डील्स विभागात येऊन जातात. तर आपण शिकलो पोझिशन्स, त्यानंतर ऑर्डर्स आणि डील्स. यानंतर हिस्ट्रीनंतर बघूया आपण ट्रेंड. ठीक आहे. तर आपण ट्रेडमध्ये बघितलं बॅलन्स, इक्विटी आणि मार्जिन. सध्या अवेलेबल मार्जिन किती आहे, फ्री मार्जिन, इक्विटी किती आहे आणि बॅलन्स किती आहे. त्यानंतर आपण बघूया कॅन्डलस्टिक्स. कॅन्डलस्टिक ग्राफ. आपण या ग्राफला बदलू पण शकतो. यामध्ये सेटिंगमध्ये जायचं. आपल्याला सेटिंगमधून आपण 1 क्लिक ट्रेडिंग पण करू शकतो. ॲक्सेप्ट अँड कंटिन्यू. आपण टॅबलेट इंटरफेस पण करू शकतो. यामध्ये ॲडव्हान्स कोड्स सिलेक्ट केलेले आहेत. त्यामध्ये आपण सगळ्यात पहिले कोड्समध्ये गेलो, कोड्समध्ये शिकलो. आपल्याला कोड्स दिसत आहे तिथे. त्यानंतर इथे चार्टमध्ये गेलो, चार्ट दिसत आहे. पण वेगवेगळ्या प्रकारचे चार्ट आपण ओपन करू शकतो एसेंटवरून, जसं की USD, XAUUSD. त्यानंतर आपण बघूया ट्रेड पण झालं, हिस्ट्री पण झाली. त्यानंतर मेल बॉक्स. इथे मेल आहे. पण 24/7 या ॲप्लिकेशनमध्ये काम करू शकतो. त्यानंतर न्यूज पण येत असतात. रिअल ट्रेड जेव्हा करू तेव्हा सांगू. त्यानंतर ॲड्स, इकॉनॉमिक कॅलेंडर आहे. तुम्ही इकॉनॉमिक कॅलेंडरवरून चेक करू शकता. फंडामेंटल ॲनालिसिससाठी तुम्हाला हे उपयोगी ठरेल. अशा प्रकारे इथे आपण बघत आहोत इकॉनॉमिक कॅलेंडर. त्यानंतर बॅक येऊन जाऊया आपण यामधून. त्यानंतर इथे मेसेजेस पण आपण चॅट करू शकतो. त्यानंतर ट्रेडर्स कम्युनिटीसोबत कनेक्ट करू शकतो आपण MQL5 सोबत. त्यानंतर ट्रेडिंग ॲप्लिकेशन पण आपण इथून चेक करू शकतो MQL5.com वरून. बॅक येऊन जाऊया. सेटिंग, त्याचं काही काम नाही आहे सध्या आपल्याला. सेटिंगमध्ये आपण सेटिंग करू शकतो विविध प्रकारच्या. ठीक आहे. त्यानंतर जर्नल आहे. ठीक आहे, जर्नल वाचून घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर अबाउट म्हणजे MQL5बद्दल, MetaTrader5बद्दल सर्व लिहिलेलं आहे. त्यानंतर आपण बघूया ट्रेड कसा लावायचा. तर मित्रांनो, XAUUSD आपल्याला पहिल्या नंबरवर दिसत आहे. हे आहे गोल्ड. तर यावर मी क्लिक करतो आणि न्यू ऑर्डरवर क्लिक करतो. न्यू ऑर्डर. आता मला इन्स्टंट एक्झिक्युशन घ्यायचं आहे. म्हणजेच मी सर्वात आधी माझे लॉट्स साईज आहे ते कमी करून देतो. मला मायक्रो लॉट घ्यायचा आहे 0.01चा. सध्या भाव सुरू आहे 1771.52 आणि 1771.68. तर मी डायरेक्ट मार्केट प्राईसवर यावर मी चेक करतो. सर्वात आधी डाऊन ट्रेंड चाललेला आहे ग्राफ, त्यामुळे मी सेल करतो.
यावर सेल झालेला आहे 0.01वर. बघा मित्रांनो, इथं ट्रेडमध्ये आलेलो आपण डायरेक्ट. इथं बॅलन्स दाखवते आहे, इक्विटी दाखवत आहे, मार्जिन दाखवत आहे, फ्री मार्जिन दाखवत आहे, मार्जिन लेवल दाखवत आहे पर्सेंटेजमध्ये. इथे आपण XAU-USD हा सेल केलेला आहे. तर यावर क्लिक करून आपण याच्यामध्ये पोझिशन मॉडिफाय करू शकतो, प्रॉफिट आपण बुक करू शकतो आणि स्टॉप लॉस पण लावू शकतो आणि मॉडिफाय करू शकतो. त्यानंतर आपण नेक्स्ट सेशनमध्ये बघू. यानंतर आपल्याला आता प्रॉफिट गेन करायचं आहे. आपण आणखी पण न्यू ऑर्डर घेऊ शकतो. तर बघा मित्रांनो, आपण आता ग्राफमध्ये जाऊया. ग्राफमध्ये बघा आपण कोणत्या नंबरवर घेतलं. गोल्ड घेतलेला आहे. गोल्डचा ग्राफ हा आहे. गोल्ड घेतलेला आपण 177 .33वर. त्यानंतर बघा ग्राफ खाली चाललेला आहे. आपलं प्रॉफिट किती झालं बघा आता. 0.01 प्रॉफिट झालेलं आहे आपल्याला. हे ब्ल्यूमध्ये दाखवत आहे. जर हे रेडमध्ये आलं तर हे लॉस असते. त्यानंतर इथं कोट्सवर क्लिक करून तुम्ही बघू शकता, इथं डाव्या साईडला ॲरो आलेला आहे ब्ल्यू. पुन्हा आपण येऊया ट्रेडमध्ये. बघा आता आपलं प्रॉफिट वाढतच चाललेलं आहे. त्यानंतर आपण पुन्हा ग्राफवर येऊया, ॲनालिसिस करूया थोडंसं. यावर आपण चार्ट्स, यावर जर क्लिक केलं आपण, इथे गोल राऊंड येतो. हा काय आहे? हे आहे टायमिंग्स. आपण टायमिंग घेऊ शकतो. M5 कॅन्डल म्हणजे 5 मिनिटवाली कॅन्डल. त्यानंतर 30 मिनिटवाली कॅन्डल. त्यानंतर H1 म्हणजे 1 घंट्याची कॅन्डल. त्यानंतर 4 आवर्ससाठी म्हणजे 4 घंट्यासाठीची कॅन्डल. त्यानंतर डेली कॅन्डल, डे 1 कॅन्डल. त्यानंतर वीकली वाली कॅन्डल. त्यानंतर मंथली कॅन्डल. अशा प्रकारे आपण इथे कॅन्डल्स टायमिंग सिलेक्ट करू शकतो. तर आपण 1 मिनिटवाली कॅन्डलला चेक करू. इथे आपण प्रॉफिटमध्ये जाऊ. बघा सेल झालेला आहे. इथं आपण जेव्हा घेतला होता म्हणजे सेल केला होता 0.01 लॉट 1771.33मध्ये. तर बघू शकता आपण रेडमध्ये दाखवत आहे. आणि सध्या सुरू आहे रेट 1771.00 म्हणजे 1771. तर बघा इकडे प्रॉफिट किती झालेलं आहे. 0.07. हे लॉटनुसार असते. तर आपण ह्या लॉट आता थांबवूया आपलं प्रॉफिट. पोझिशन क्लोज करूया. पोझिशन क्लोज विथ प्रॉफिट 0.09. बघा आता आणि इथं प्रॉफिटवर क्लोज करून देऊया आपण. प्रॉफिट क्लोज झालं आहे. 0.010 प्रॉफिट आपण गेन केलेलं आहे. बघा इथं XAU-USD सेल बघा 0.10. अशा प्रकारे आपण हा घेतला होता मायक्रो लॉट. याच प्रकारे आपण घेऊ शकतो मिनी लॉट. तर मिनी लॉट घेऊया आपण. जसं की पुन्हा एकदा 0.10 हा मिनी लॉट आहे. आपण हा पण सेलच करूया. बघा मित्रांनो, इथे रेटचा फरक पडला. इथे समजा इथे जो रेट आहे तो वर चाललेला आहे आणि आपण 1770.98ला हा लॉट घेतलेला आहे. तर बघा आपण लॉसमध्ये आहो मित्रांनो. पण आपल्याला हा लॉस घ्यायचा नाही आहे. तर आपण तर स्टॉप लॉस पण लावू शकतो, टेक प्रॉफिट पण लावू शकतो. तर आपण हा
बंद करूया. क्लोज करू शकतो. त्यानंतर आपण थांबू पण शकतो. थांबलं तर आपल्याला खूप टाईम लागेल, म्हणून मी याला लॉसमध्ये क्लोज करून देतो. क्लोज विथ लॉस. ओके, ॲक्सेप्ट. त्यानंतर आपण आणखी बघूया स्टँडर्ड लॉटबद्दल. मला स्टँडर्ड लॉट घ्यायचा आहे गोल्डचा. स्टँडर्ड लॉट म्हणजे बघा आता काय असते. स्टँडर्ड लॉट घेतो मी आणि सेल करतो. बघा मित्रांनो, रेटमध्ये फरक पडला. आता बघूया आपण ग्राफकडे. बघा मी सेल केलेला आहे 1770.93 तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला मी प्रॉफिट गेन कसं करतात यामध्ये शिकवतो. बघा आपण थोडा वेळ बघूया. ही मिनिट कॅन्डल सुरू आहे आपली. रेट आलेला आहे 1771ला. बघूया. बघा डाऊन ट्रेंड चाललेला आहे ग्राफ. अप ट्रेंड कॅन्डल. त्यानंतर आपण इथे RSI फॅक्टर घेऊया. हे आहे इंडिकेटर. आपण एक इंडिकेटर यूज करतो रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स म्हणून. डिफॉल्ट सेट टू डिफॉल्ट आणि डन करतो. बघा मित्रांनो, इथे ग्राफ काय दाखवत आहे? अप ट्रेंड दाखवत आहे. हा ग्राफ असतो 30 आणि 70च्या मधामध्ये. बघा आपण काही वाट नाही बघू. हा काही खाली तर येणार नाही लवकर. त्यामुळे आपण आपलं जे बुकिंग आहे आपण लॉसमध्येच करू. बघा इथं सेल करून देतो मी. मला जास्त लॉस करायचा नाही आहे. क्लोज पोझिशन विथ लॉस 371. ओके, डन. बघा इथे 3 प्रकार शिकलो आपण. एक मायक्रो लॉट, एक मिनी लॉट आणि एक स्टँडर्ड लॉट. अशा प्रकारे खूप काही आहे याच्यामध्ये शिकण्यासारखं. नेक्स्ट सेशनमध्ये बघू. बाकी इंट्रोड्यूस झालेलं आहे सर्वच. आणि तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा व्हिडिओला. त्यानंतर दुसरी गोष्ट, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि अशाच प्रकारे आणखी व्हिडिओ येतच राहतील. तर तुम्ही शेअर करत राहा हे व्हिडिओज आणि स्वतः शिका आणि सजेशन पण द्या. आणि तुम्हाला जर माझं मेंबरशिप लागत असेल तर मेंबरशिप पण देऊ. आणि तुम्हाला सिग्नल लागत असतील तर सिग्नल कसा आपण एंट्री करायची पोझिशनमध्ये ते पण शिकूया. थोडं तुम्हाला मी इंट्रोड्यूस करतो. आजचं एवढंच. तर मित्रांनो, तुम्हाला काय समजलं तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये पाठवू शकता किंवा मला मेल करू शकता किंवा माझी व्हॉट्सॲप लिंक दिलेली आहे व्हिडिओच्या खाली. त्या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे. त्यामध्ये तुम्ही मला डायरेक्ट संपर्क करू शकता आणि मला काही डाऊट्स असल्यास ते विचारू शकता. ठीक आहे, धन्यवाद.